dear friends, welcome to the YouTube channel of Shri Sagar Coaching Classes. If you like this video, please subscribe this channel. So friends, today we are going to learn about a topic that is the gamete formation. So gamete formation याबद्दल पण आपण बघितलेलं आहे की गॅमेट फॉर्मेशन जे आहे ते मेयोसिस टाइपच्या सेल डिव्हिजन मुळे होतं. मग जे ह्यूमन आहे यांच्यामध्ये स्पर्म नावाचा जो गॅमेट आहे हा प्रोड्यूस होतो मेयोसिस प्रोसेसने इन द मेल अँड फिमेल मध्ये काय होतं इन वुमेन काय होतं की ओव्यूम नावाचं गॅमेट फॉर्म होतं त्यांच्यामध्ये मेयोसिस टाइपचं सेल डिव्हिजन होतं. सो स्पर्म अँड ओव्यूम आर प्रोड्यूस्ड are the gamete. These both gametes are formed by the meiosis process. So sperms are produced in the male from the maturity to till the death. Male मध्ये जे स्पर्म आहे हे स्पर्म मेल मध्ये कुठपर्यंत प्रोड्यूस होतात तर त्यांची मॅच्युरिटी पासून तर त्यांच्या डेथ पर्यंत. आणि जे ओव्यूम आहे सो स्पर्म जे आहे स्पर्म्स जे आहे ते इन मेल सो स्पर्म जे आहे ते कुठून कुठपर्यंत तर मॅच्युरिटी पासून ते मॅच्युरिटी टू डेथ. सो डेथ पर्यंत काय होतं स्पर्म्स हे त्यांच्या बॉडीमध्ये प्रोड्यूस होत असतात. अँड ओव्यूम जे असतं हे ओव्यूम जे आहे हे इन फिमेल बॉडी फिमेलच्या बॉडीमध्ये जे ओव्यूम आहे हे कुठून कुठपर्यंत असतं तर फ्रॉम द एज ऑफ मॅच्युरिटी. मॅच्युरिटीचं एज कधी असतं फ्रॉम 10 to 17 इयर्स हे मॅच्युरिटीचं एज असतं. या एज पासून ते मेनोपॉज पर्यंत. ओके सो ओव्यूम इज अ रिलीज और ओव्यूम इज अ प्रोड्यूस्ड इन द फिमेल बॉडी फ्रॉम द एज ऑफ मॅच्युरिटी अप टू द एज ऑफ मेनोपॉज. सो या वेळेमध्येच काय होतं ओव्यूम हे प्रोड्यूस होत असतं. सो मॅच्युरिटी लेवल आहे फ्रॉम 10 to 17 इयर्स अप टू द एज ऑफ मेनोपॉज. मेनोपॉज असतं अप्रॉक्सिमेटली 45 इयर्स और 45 to 50 इयर्स जे आहे इथपर्यंत काय असतं एवढं एज असतं ते मेनोपॉजचं एज असतं. तर मेनोपॉज म्हणजे काय व्हॉट इज अ मेनोपॉज. सो मेनोपॉज इज द स्टॉपेज ऑफ फंक्शनिंग ऑफ द फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. म्हणजे असं एज फिमेलचं की ज्यामध्ये काय होतं तर तिचं जे रिप्रोडक्टिव्ह जी सिस्टीम आहे तिचं फंक्शनिंग काय होतं स्टॉप होतं. सो दॅट इज कॉल्ड ॲज अ मेनोपॉज. सो मेनोपॉज म्हणजे काय मेनोपॉज इज द स्टॉपेज ऑफ फंक्शनिंग ऑफ फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि त्यामुळे ही सिस्टीम जी आहे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचं जे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचं फंक्शनिंग आहे ते स्टॉप होतं. ज्या एजमध्ये होतं त्याला मेनोपॉज म्हणतात. आणि हे जास्त साधारणतः 45 to 50 इयर्स हे या एजमध्ये मेनोपॉज येत असतो. त्याचं कारण काय आहे व्हॉट इज द कॉज ऑफ मेनोपॉज. मेनोपॉज जे आहे त्याचं कारण आहे की जे सिक्रेशन ऑफ द हॉर्मोन्स that can control the female reproductive system that get irregular or that get stopped. म्हणजे जे हार्मोन्स आहेत जे हार्मोन्स या फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमला कंट्रोल करत असतात किंवा ती फंक्शनिंग जे आहे त्याला कंट्रोलिंग करत असतात. तर हे कंट्रोलिंग करणारे जे हार्मोन्स आहे यांचं सिक्रेशन त्या फिमेलच्या बॉडीमध्ये 45 to 50 या एजपर्यंत काय होतं तर ते काय होतं आयदर इरेग्युलर होतं. ते कधीही सिक्रेट होतं कधीही होत नाही असं इरेग्युलर होतं किंवा डायरेक्टली स्टॉप होतं. आणि त्यामुळे ते जो एज असतो त्या एजला काय म्हटलं जातं मेनोपॉज असं म्हटलं जातं. सो दीज आर द कॉजेस ऑफ मेनोपॉज. आणि अशा प्रकारे हे मेनोपॉज आहे यामुळे त्या फिमेलच्या बॉडीमधले रिप्रोडक्टिव्ह फंक्शनिंग जी सिस्टीम आहे रिप्रोडक्टिव्ह जी सिस्टीम आहे ती काय होते स्टॉप होते. सो दिस इज अवर गॅमेट फॉर्मेशन. द नेक्स्ट टॉपिक इज फर्टिलायझेशन. नेक्स्ट टॉपिक आहे आपला फर्टिलायझेशन. सो आपण याबद्दल पण गॅमेट फॉर्मेशन इन द प्लांट रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये बघितलेलं होतं की सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक असतं गॅमेट फॉर्मेशन आणि दुसरं असतं फर्टिलायझेशन. सो गॅमेट फॉर्मेशन आणि फर्टिलायझेशन. गॅमेट फॉर्मेशन कसं होतं हे आपण बघितले. देन फर्टिलायझेशन यू नो दॅट फर्टिलायझेशन जे आहे ते म्हणजे काय तर
प्रोड्यूस्ड होणारे जे गॅमेट आहे यांचं होणारं युनियन. सो यू नो दॅट स्पर्म्स आर प्रोड्यूस्ड फ्रॉम द मेल and ovum are produced from the woman. So sperms and ovum are union together and that is form a zygote. त्यामुळे काय फॉर्म होतं? झायगोट फॉर्म होतं. सो हे झायगोट फॉर्म होणं या पूर्ण प्रोसेसला काय म्हटलं जातं? फर्टिलायझेशन. ओके, सो sperms and ovum are union together, that is called as a fertilization. आता फर्टिलायझेशन जे आहे इट इज इंटरनल इन द ह्युमन मध्ये हे फर्टिलायझेशन इंटरनल असतं. इन द बॉडी ऑफ ह्युमन हे इंटरनल होतं. मग आता हे कसं होतंय? सो स्पर्म्स आर इजॅक्युलेटेड फ्रॉम द मेल. सो स्पर्म्स आर इजॅक्युलेटेड इन द व्हेजिना ऑफ द वुमेन ड्युरिंग द कॉप्युलेशन. सो जेव्हा हे प्रोसेस घडते कॉप्युलेशनची त्यामध्ये हे स्पर्म्स एंटर्ड होतात व्हेजिनामध्ये आणि याचा जो रूट असतो तो रूट कसा असतो? फ्रॉम व्हेजिना टू द युटेरस टू द ओव्हिडक्ट. आता तुम्हाला माहिती आहे की आपण या अगोदर ह्युमन फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमची प्रोसेस बघितलेली आहे. त्या प्रोसेसमध्ये आपण हे शिकलो आहोत की जे ओव्ह्यूम आहे हे ओव्हिडक्टमध्ये येते आणि ओव्हिडक्टमध्ये ते प्रेझेंट राहतं आणि पुढे ते युटेरसमध्ये पुश होते. आता जेव्हा ते ओव्हिडक्टमध्ये प्रेझेंट असतं तेव्हा त्याचं फर्टिलायझेशन घडतं. मग फर्टिलायझेशन होताना हे फर्टिलायझेशन कशाने होत आहे? तर जे स्पर्म्स आहेत हे स्पर्म्स काय होतात? व्हेजिना टू युटेरस आणि युटेरसमधून ते कुठे जातात? ओव्हिडक्टमध्ये प्रेझेंट असलेल्या त्या ओव्ह्यूमपर्यंत जातात आणि म्हणून ते जिथे गेल्यानंतर तिथे काय होतं? त्याचं फर्टिलायझेशन होतं. आता एका वेळेस ओव्ह्यूम जे आहे हे एकच ओव्ह्यूम प्रेझेंट असतं पण त्याच वेळेस हे नंबर ऑफ मिलियन्स ऑफ ओव्ह्यूम जे स्पर्म्स आहेत मिलियन्स ऑफ स्पर्म्सचे एका ओव्ह्यूमला ओन्ली सिंगल ओव्ह्यूमला ते काय करत असतात? फर्टिलाइज करतात. म्हणजे एक ओव्ह्यूम असतं आणि बाकीचे सर्व मिलियन्स ऑफ लाखो जे स्पर्म्स आहेत ते स्पर्म्स त्या एका ओव्ह्यूमला काय करतात? फर्टिलाइज करत असतात आणि त्यामुळे काय होतं? फर्टिलायझेशन प्रोसेस तिकडे कंप्लीट होत असते. सो आता काय होतं की ओव्ह्यूम जे आहे हे ओव्ह्यूम हे काय सांगितलं की एका मंथमध्ये एका ओव्हरीमधनं एक अल्टरनेटिव्हली ते येते. म्हणजे जर एका वेळेस एकदा जर ते एका बाजूच्या ओव्हरीमधनं जर एक ओव्ह्यूम आलं तर पुढच्या वेळेस दुसऱ्या ओव्हरीमधनं येते, अल्टरनेटिव्हली येतं. पण जेव्हा ती लेडीज असते, जेव्हा ती फिमेल आहे, ह्या फिमेलच्या बॉडी जेव्हा ती जन्माला येते तेव्हाच तिच्या बॉडीमध्ये काय असतात? 2 to 4 मिलियन ओवाज आर प्रेझेंट. म्हणजे खूप सारे 2 to 4 मिलियन इतके ओव्ह्यूम तिच्या बॉडीमध्ये प्रेझेंट असतात. पण तिच्या मेनोपॉजच्या एजपर्यंत तिच्या बॉडीमधनं म्हणजे तिच्या मॅच्युरिटी जेव्हा स्टार्ट होते तेव्हा ते मॅच्युअर होतात ओव्ह्यूम आणि ओव्ह्यूम मॅच्युअर झाले की मग ते काय होतात? तर रिलीज व्हायला लागतात ओव्हिडक्टमधून. ते ओव्हिडक्टमध्ये यायला लागतात म्हणजे ओव्हरीतनं ते रिलीज व्हायला लागतात मॅच्युरिटी लेवलपासून. बरोबर? तेव्हाच आपण म्हणतो की देयर इज अ पिरियड्स गेट स्टार्ट. मग पिरियड स्टार्ट होतात त्यावेळेस काय होतं की जेव्हा तो ओव्ह्यूम येतोय हा ओव्ह्यूम जे आहे ते अल्टरनेटिव्हली रिलीज होतात. तर त्यापैकी म्हणजे मेनोपॉजच्या एजपर्यंत ह्या 2 ते 4 लाख मिलियन 2 ते 4 मिलियन जे आहे 2 to 4 मिलियन ओव्ह्यूमपैकी मेनोपॉजपर्यंत फक्त 400 ओव्ह्यूमच रिलीज होत असतं. मग बाकीच्यांचं काय होतं? म्हणजे एव्हरी मंथमध्ये एकच यायचंय त्याला. तर असे पूर्ण मेनोपॉजच्या एजपर्यंत त्या फिमेलच्या म्हणजे तिच्या वयाच्या 45 ते 50 वर्षापर्यंत 400च ओव्ह्यूम फक्त रिलीज होऊ शकतात. मग उरलेल्यांचं काय होतं? तर उरलेले जे आहेत ते काय होतात? डिजनरेट होतात. ओके, सो oocytes are released from the ovaries during the age of during the last few months of the last few months nearing to the age of menopause. जर मेनोपॉजच्या एजच्या जवळपासच्या मंथमध्ये जे ओव्ह्यूम जे आहे जे oocyte जे आहे ते रिलीज होत आहे त्या ओव्हरीमधनं तर त्याची जी ॲबिलिटी असते द ॲबिलिटी ऑफ द फर्टिलायझेशन ऑर द फर्टिलिटी ऑफ दॅट ओव्ह्यूम गेट लॉस्ट. म्हणजे मेनोपॉजच्या एजच्या जवळ जेव्हा ते ओव्ह्यूम रिलीज होतं त्या मंथमध्ये आणि ते जे रिलीज झालेलं जे ओव्ह्यूम असतं त्याची जी फर्टिलिटी असते पूर्ण लॉस झालेली असते. त्याची ॲबिलिटी असते फर्टाईल होण्याची तर ती लॉस झालेली असते. त्यामुळे काय होतं? तर त्यामुळे त्याचं फर्टिलायझेशन कम्प्लिटली होत नाही आणि त्याचं फर्टिलायझेशन कम्प्लीट झालं नाही तर त्याचं सेल डिव्हिजन प्रॉपर होणार नाही.
आणि त्याचं सेल डिव्हिजन प्रॉपर जर झालं नाही तर त्यामुळे काय होतंय की त्यामुळे जो तयार होणारा नवीन इंडिव्हिज्युअल असेल, त्यामुळे तयार होणारा झायगोट असेल, त्यामुळे तयार होणारा एम्ब्रॉय असेल, तर ते एम्ब्रॉय प्रॉपर असणार नाही, म्हणजे त्याच्यामध्ये खूप साऱ्या ॲबनॉर्मॅलिटीजचं प्रमाण असेल ते वाढलेलं असेल. यामुळे काय केलं जातं की प्रॉपर एजमध्ये फंक्शनिंग रिप्रोडक्टिव्ह फंक्शन होणं गरजेचं असतं. सो या पद्धतीने जर मेनोपॉजच्या एजच्या जवळ जर एखादी फिमेल आहे, तिचं जर ओसाईट जे आहे ती जर रिलीज होते, तर त्याची जी फर्टिलिटी असते ती काय होत असते, त्यावेळेस त्या एजमध्ये लॉस झालेली असते. तशा वयामध्ये जर ते इंडिव्हिज्युअल तयार होत असेल, त्या वयामध्ये जर एम्ब्रॉय तयार होणार असेल, तर ते एम्ब्रॉय कसं असेल, ते ॲबनॉर्मल असेल. सो द ॲबनॉर्मॅलिटीज लाईक अ डाऊन सिंड्रोम सारखी ॲबनॉर्मॅलिटी त्या इंडिव्हिज्युअलमध्ये त्या बाळामध्ये त्यांच्या येऊ शकते. सो अशा पद्धतीने मेनोपॉजच्या एजपर्यंत त्या फिमेलची जी ओसाईट असतात ते सुद्धा काय झालेले असतात, ओल्ड झालेले असतात. त्यामुळे त्यांची जी ॲबिलिटी असते ती लॉस झालेली असते फर्टाईल होण्याची, आणि त्यामुळे ते प्रॉपरली फर्टाईल होत नाही, झायगोट सेल डिव्हिजन प्रॉपर होत नाही, त्यामुळे तयार होणारे एम्ब्रॉय जे असतात त्याच्यामध्ये डाऊन सिंड्रोम सारख्या ज्या ॲबनॉर्मॅलिटीज आहे, डिसीजेस आहे ते होऊ शकतात. सो अशा पद्धतीने हे आपण बघतोय की फर्टिलायझेशन प्रॉपर होणं, प्रॉपर टायमिंगमध्ये होणं गरजेचं आहे. मेनोपॉजच्या एजमध्ये जर तुम्ही जर फर्टिलिटी होणार असेल, जर एम्ब्रॉय जर तयार होणार असेल, तर ते ॲबनॉर्मलच असणार आहे, कारण त्या वयामध्ये ते ओसाईट जे असतात ते पूर्णपणे ओल्ड झालेले असतात. जशी ती फिमेल आहे ती ओल्ड होते, तसं तिचं ओसाईट्स पण ओल्ड होतात आणि त्यांची फर्टिलिटी जी असते ती लॉस होत असते. Our next point is that, remember, do you know that the two things are here? The sperms are produced in the male. So sperms जे असतात ते काय होतात, men मध्ये प्रोड्यूस होतात, ovumes are produced in the woman. ओके, सो आपल्याला माहिती हे दोन गॅमेट आहेत. आता हे गॅमेट आहे किंवा ह्या जर्म सेल्स आहेत. आता जर्म सेल जी आहे ती कशी प्रोड्यूस होते, तर ती कशी असते, डिप्लॉइड इन नेचर असते. जर्म सेल जी असते ती कशी असते, डिप्लॉइड. जर्म सेल जी आहे ती ट्वाइस ईयर डिप्लॉइड असते, बरोबर. आणि तिच्यापासून जर्म सेल जी आहे ती कशी तयार होते, तर स्पर्म पासून आणि ओव्ह्यूम पासून, या गॅमेट पासून तयार होते. तिचं मेयोसिस टाइपचं सेल डिव्हिजन होते. सो जर्म सेल जो मेयोसिस टाइपचं सेल डिव्हिजन झालं की तिच्यापासून आपल्याला दोन हॅप्लॉइड सेल्स मिळतात, अँड दॅट आर द स्पर्म्स अँड द ओव्ह्यूम. सो दीज आर द हॅप्लॉइड सेल्स. हे काय असतात, हॅप्लॉइड सेल्स आहेत. मग आता यामध्ये आपल्याला लक्षात येतं की जे स्पर्म्स असतात हे कशा पद्धतीने तयार होत आहेत, तर आपल्याला माहिती आहे की मेलमध्ये किंवा इन द मेलमध्ये काय होतंय की जे क्रोमोझोम्स प्रेझेंट असतात हे क्रोमोझोम्स किती असतात त्याच्या डिप्लॉइड सेलमध्ये, तर त्याच्या डिप्लॉइड सेलमध्ये प्रेझेंट असतात मेलमध्ये 44+2 जे असतात ते, हे जे 44 आहे ते ऑटोसोम्स असतात आणि उरलेले दोन जे आहेत ते सेक्स क्रोमोझोम असतात. या सेक्स क्रोमोझोमवरती डिटरमाइंड असतं आपले रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनचं फंक्शनिंग होणं, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचं फंक्शनिंग होणं. सो हे दोन 44 जे असतात हे 44 काय आहे, तर आपली जी बॉडीमध्ये असलेली ग्रोथ होणं वगैरे ज्या गोष्टी आहेत ते ह्या क्रोमोझोम्सने होतं, आणि दोन जे आहेत ते कोणते असतात, सेक्स क्रोमोझोम्स असतात. सो मेनमध्ये जे आहे, मेनमध्ये हे तयार होणारे जे क्रोमोझोम्स आहेत ते 44+XY असतात, आणि इन वुमेनमध्ये तयार होणारे जे असतात ते 44+ काय असतात, X6 असतात. तर हे काय आहे, आता डिप्लॉइड आहे. का, कारण डिप्लॉइड आहे म्हणजे 46 क्रोमोझोम झाले, बरोबर. म्हणजे यांच्यामध्ये किती असतात, 23 पेअर असतात, आणि या 23 पेअरचे हे 44+XY आणि 44+XX हे वुमेनमध्ये प्रेझेंट असतात. मग आता यांचं हॅप्लॉइड सेल तयार होणं, यांचं मेयोसिस टाइपचं सेल डिव्हिजन झालं, तर मेन पासून आपल्याला काय मिळतात, दोन टाइपच्या ज्या सेल्स आहेत त्या मिळू शकतात. म्हणजे दोन टाइपचे स्पर्म्स मिळतात. स्पर्म्स आर टू टाइप्स, एक असेल 22+X वाला आणि एक असेल 22+Y. ओके, सो 22+X आणि 22+Y असे दोन टाइपचे स्पर्म्स प्रोड्यूस होतात, आणि वुमेनमध्ये जे ओव्ह्यूम तयार होतं ते एकच टाइपचं असतं, आणि ते असतं 22+X. म्हणजे 22+X चे दोन या पद्धतीने. सो 22+X and 22+Y.
प्लस एक्स म्हणजे सिमिलरच आहे. ओके, सो एकच टाईपचं जे ओव्ह्यूम आहे, एकच टाईपचं गॅमेट फॉर्म होतं इन वुमेन, पण मेनमध्ये काय होतं तर 22 प्लस एक्स अँड 22 प्लस वाय असे दोन टाईपचे स्पर्म्स प्रोड्यूस होत असतात. दिस इज अ इन्फॉर्मेशन. ओके, सो बोथ द स्पर्म्स अँड ओसाइट्स जे आहेत ते प्रोड्यूस होतात मेयोसिस प्रोसेसने. आणि इन केस ऑफ द स्पर्म द प्रोसेस ऑफ द meiotic cell division is takes place or completed before the sperms are leave the reproductive tract. म्हणजे त्यांचा रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्ट सोडण्याच्या अगोदरच याचं मेयोटिक सेल डिव्हिजन झालेलं असतं. कोणाचं? स्पर्मचं. म्हणजे तो ऑलरेडी त्याचं मेयोटिक डिव्हिजन हे त्या मेनच्या बॉडीमध्येच ऑलरेडी झालेलं असतं. जेव्हा तो त्यांच्या रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्टला जेव्हा सोडून जाणार आहे त्याच्या अगोदर त्याचं मेयोसिस हे झालेलं असतं. म्हणजे त्याची जी सेल डिव्हिजन आहे ती पूर्णपणे झालेली असते आणि त्याची स्पर्म हा तयार झालेला असतो. पण इन केस ऑफ ओव्ह्यूमच्या केसमध्ये काय होतं तर ओव्ह्यूम हा कधी फर्टाईल होतो किंवा कधी त्याचं मेयोटिक टाईपचं सेल डिव्हिजन होतं जेव्हा हा स्पर्म आहे हा एंटर होईल जेव्हा त्या फिमेलच्या बॉडीमध्ये, देन ॲट दॅट टाइम द ओव्ह्यूम गेट release or it can be meiotic type of cell division is start of that ovum. So meiotic typeचं डिव्हिजन त्याचं होतं आणि फर्टिलायझेशन त्यावेळेस स्टार्ट होते. So this is a important concept that the sperms are of two types, 22 plus X and 22 plus Y, and ovum is only one type and that is the 22 plus X. आणि या पद्धतीने की क्रोमोझोम्स जे आहेत हे 44 क्रोमोझोम्स आहेत त्यापैकी 22 जे असतात म्हणजे 22 पेअर्स जे असतात ते ऑटोझोम्स असतात आणि एक पेअर असते ती काय असते सेक्स क्रोमोझोम आहे, जे आपण 9th स्टँडर्ड मध्ये ऑलरेडी शिकलेलो आहोत की म्हणजे सेक्स क्रोमोझोम वरतीच आपल्या जे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे ही डिपेंड असते. रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सचं फंक्शनिंग होणं किंवा त्यांची ग्रोथ होणं हे या सेक्स क्रोमोझोम वरतीच डिपेंड असतं. ओके, सो नेक्स्ट पॉइंट इज डेव्हलपमेंट ऑफ द बर्थ. आपला नेक्स्ट पॉइंट आहे डेव्हलपमेंट ऑफ द बर्थ. डेव्हलपमेंट अँड बर्थ. ओके, डेव्हलपमेंट अँड बर्थ काय होतंय की आता समजलं आपल्याला की कुठपर्यंत आलो, झायगोट फॉर्म झालाय, त्याचं मायटोटिक डिव्हिजन होतं, मग एम्ब्रॉय तयार होते, इथपर्यंत आपण आलो. सो द झायगोट इज अ फॉर्म आफ्टर द फर्टिलायझेशन अँड दॅट इज इन द ओव्हिडक्ट. So the undergoes a repeated type of mitotic cell division and embryo is a form. आणि embryo form होतो. Meanwhile, it is a pushed towards the uterus. आता ही गोष्ट आपण प्रत्येक वेळेस सेमच आहे. जसं असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये बघितलं, सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट मध्ये बघितलं आणि इथेही तसंच की झायगोट फॉर्म होते. आता हे झायगोट जे आहे ते कशाने फॉर्म होतं हे आपण इकडे बघितलेलं आहे. स्पर्म्स आणि ओव्ह्यूम एकत्र आला, फर्टिलायझेशन झालं की झायगोट फॉर्म होतं. आता हे झायगोटचं मायटोसिस टाईपचं सेल डिव्हिजन होतं. सो झायगोट जे आहे याचं काय होतं मायटोसिस होतं आणि याचं मायटोसिस टाईपचं सेल डिव्हिजन होऊन काय फॉर्म होतं एम्ब्रॉय. काय फॉर्म होतं एम्ब्रॉय. मग अशा पद्धतीने काय होतंय हे एम्ब्रॉय जे आहे ते इकडे फॉर्म झाले. मग आता एम्ब्रॉय जे आहे ते फॉर्म होताना काय झालं, एम्ब्रॉय फॉर्म झाल्यानंतर तो कुठे आहे ओव्हिडक्ट मध्ये फर्टिलायझेशन झालं. म्हणजे ओव्हिडक्ट मध्ये ओव्ह्यूम प्रेझेंट होता, तिथे हा स्पर्मने त्याला फर्टिलाइज केलं आणि तिथे फर्टिलाइज झाल्यानंतर झायगोट फॉर्म झाला. त्याचं मायटोसिस टाईपचं सेल डिव्हिजन होऊन पुढे काय झालं एम्ब्रियो तयार झाला. आता हा एम्ब्रियो जो आहे हा काय होतो तर ओव्हिडक्ट मध्ये आहे, त्याला पुढे पुश केलं जातं आणि त्यासाठी आपल्याला माहिती आहे की हा जी तो ट्रॅक्ट आहे त्या ट्रॅक्टला एक ऑर्गन स्पेशल ऑर्गन प्रेझेंट होता आणि तो ऑर्गन काय करतोय तर ह्या एम्ब्रियोला पुढे काय करतोय पुश करतो आणि युटेरस मध्ये हा एम्ब्रियो येतोय. आता युटेरस मध्ये एम्ब्रियो आल्यानंतर once it reaches the uterus it is implanted there and after the further growth is developed or the development of the birth of that embryo it takes place after the implantation. मग पुढे त्याला जे फूड मटेरियल आहे ते फूड जे आहे ते कशाने त्याला दिलं जातं तर there is a one organ present in that and that is the placenta. प्लॅसेंटा नावाचा एक ऑर्गन असतो आणि तो ऑर्गन काय करतो तर त्या एम्ब्रॉयला फूड सप्लाय करण्याचं काम करत असतो आणि फर्दर त्याची जी डेव्हलपमेंट आहे त्याची जी ग्रोथ आहे ती त्या पद्धतीने त्या युटेरस मध्ये होत असते. सो एम्ब्रॉयनिक डेव्हलपमेंट इज अ कम्प्लिटेड
अप्रॉक्सिमेटली इन द 9 मंथ्स. आणि 9 मंथ्समध्ये ही एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट काय होते, कम्प्लीट होते. सो एम्ब्रॉय जो आहे ह्या एम्ब्रॉयला फूड मटेरियल त्याच्या मदरकडनं प्रोव्हाइड करण्यासाठी तिथे काय ऑर्गन असतो, तर काय असतो, प्लॅसेंटा. आपण मग नाळ म्हणतो त्याला, की तो जो नाळ असतो तो नाळामुळे काय होतं, आईकडनं त्या बाळाला सगळं काही फूड मटेरियल प्रोव्हाइड केलं जातं आणि मग त्याची काय होते, ग्रोथ होते. आणि ही ग्रोथ पूर्ण होण्यासाठी त्याला अप्रॉक्सिमेटली 9 मंथ लागतात. आणि अशा पद्धतीने हे एम्ब्रॉय काय झालं, तयार झालं. आतापर्यंत आपण बघितलं की कशा प्रकारे हे डेव्हलपमेंट होते. आपण अगोदर मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम बघितली, मग फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम बघितली, गॅमेट फॉर्मेशन कसं होतंय, स्पर्म ओव्ह्यूम काय आहे, मग फर्टिलायझेशन होतं, स्पर्म ओव्ह्यूमकडे ओव्ह्यूमला फर्टिलाइज करायला जातोय, मग तिथे फर्टिलायझेशन होतं, मग त्याच्यापासून झायगोट फॉर्म होतं, मग एम्ब्रॉय तयार होतं, मग तो युटेरसमध्ये येतोय. बरोबर. आता युटेरसमध्ये तो आल्यानंतर इम्प्लांट होतो, मग तिथे प्लॅसेंटा नावाचा ऑर्गन आहे, तो त्याच्या मदरकडनं त्याला फूड मटेरियल सप्लाय होतं. आणि अशा पद्धतीने ते बाळ जे आहे ते 9 मंथमध्ये पूर्णपणे त्याची काय होते, ग्रोथ होत असते. ओके. ऑलवेज रिमेंबर फ्रेंड्स दॅट की जे गर्ल चाइल्ड आहे किंवा बॉय चाइल्ड आहे यासाठी कोण रिस्पॉन्सिबल असतं, तर ते आपण आता बघूया. की यू नो दॅट इन मेल there are 22 plus 6 and 22 plus y chromosomes are present. Or the sperms are of two types, that is 22 plus 6 and 22 plus y. म्हणजे स्पर्म जे असतात हे दोन टाइपचे असतात. बरोबर. 22 plus 6 and 22 plus y. ओव्ह्यूम हे ओन्ली वन टाइपचं असतं. आता काय होणार आहे की 22 plus 6 म्हणजे जर स्पर्म जो आहे, आता बघितलं आपण की स्पर्मचं प्रोडक्शन जे आहे, स्पर्म आणि ओव्ह्यूम एकत्र आलं तर झायगोट फॉर्म होते. मग जर 22 plus x हा मेल कडनं आलेला असेल, बरोबर, आणि फिमेल कडनं तर 22 plus x च येणार आहे. सो जर फिमेल कडनं पण 22 plus x च आलेला असेल इन वुमेन, वुमेन कडनं पण तोच आलेला असेल, तर तयार होणारं जे चाइल्ड असतं किंवा त्यापासून होणारं झायगोट, त्यापासून होणारं एम्ब्रॉय, जे तयार होणारं चाइल्ड असेल ते कोणतं असतं, गर्ल चाइल्ड असतं. बरोबर. आणि जर 22 plus y वाला स्पर्म आला आणि तो जर 22 plus x वाल्या ओव्ह्यूम, म्हणजे ओव्ह्यूम तर त्याच टाइपचा आहे, पण 22 plus y वाला जर स्पर्म आला, दोन टाइपचे स्पर्म आहे, बरोबर, मग तो जर आला आणि त्यांचं जर फर्टिलायझेशन झालं, त्यांचं जर युनियन झालं, त्यांचं जर झायगोट फॉर्म झालं, तर त्यापासून तयार होणारं चाइल्ड असतं ते बॉय चाइल्ड असतं. बरोबर. म्हणजे गर्ल चाइल्ड जे आहे ते 22 plus x मेन आणि 22 plus x वुमेन यामुळे तयार होणारं जे चाइल्ड होतं ते गर्ल चाइल्ड असतं. आणि 22 plus y आणि 22 plus x यामुळे या स्पर्म आणि ओव्ह्यूममुळे तयार होणारं जे चाइल्ड असतं ते बॉय चाइल्ड असतं. तर तुम्हाला इकडे दिसतंय की गर्ल चाइल्ड होणं आणि बॉय चाइल्ड होणं हे टोटली कोणावरती डिपेंड आहे, तर ते कोणावरती डिपेंड आहे, मेलवरती डिपेंड आहे. कारण मेलमध्येच प्रेझेंट आहे 22 plus y 22 plus x. बॉय चाइल्ड साठी रिस्पॉन्सिबल असतो 22 plus y आणि गर्ल चाइल्ड रिस्पॉन्सिबल असतो 22 plus x ऑफ द मेल ऑफ द स्पर्म. म्हणजे स्पर्म्स हा डिपेंड आहे किंवा स्पर्म्स असतो, स्पर्म मुळेच ठरलं जातं की देयर इज अ गर्ल चाइल्ड और देयर इज अ बॉय चाइल्ड. गर्ल चाइल्ड आहे की बॉय चाइल्ड आहे ते स्पर्म मुळेच ठरतं. कारण वुमेन मध्ये ओव्ह्यूम हा एकच टाइपचा असतो, त्यामुळे तिथे कुठलाही प्रॉब्लेम नाही. पण तयार होणारं चाइल्ड आहे ते बॉय आहे की गर्ल हे टोटली रिस्पॉन्सिबल कोण असतं, तर त्यासाठी रिस्पॉन्सिबल असतो मेल. ओके. सो यासाठी टोटली मेल रिस्पॉन्सिबल आहे. त्यामुळे गर्ल चाइल्ड जे आहे हे याच्यावरती आता आपण बघतोय की खूप मोठ्या प्रमाणावरती गर्ल चाइल्ड आहे, तर फिमेल फर्टिसाइड जे आहे ते खूप वाढलेलं आहे. तर ज्या फिमेल फर्टिसाइडसाठी रिस्पॉन्सिबल कोण आहे, तर मेल आहे. बरोबर आहे की नाही. मेल त्यासाठी रिस्पॉन्सिबल असतो. मग त्यासाठी फिमेलला जे डोस दिला जातो त्या फिमेलवरती तिला रिस्पॉन्सिबल ठरवलं जातं, त्या मदरला रिस्पॉन्सिबल ठरवलं जातं. त्या मदरला रिस्पॉन्सिबल ठरवणं त्या फिमेल चाइल्डसाठी हे कितपत योग्य आहे या गोष्टीचा आपण इथे विचार केला पाहिजे. आणि जी फिमेल फर्टिसाइड होत आहे ह्या फिमेल फर्टिसाइडला पण आपण काय केलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. ओके. सो दिस इज वी हॅव टू रिमेंबर. अँड देर आर सम कॅन्डिडेट क्वेश्चन हियर. इथे दोन कॅन्डिडेट क्वेश्चन्स आहेत तुम्हाला. तर ते म्हणजे which hormone is released from the pituitary of mother once the fetal development is completed.
आता आपण इथे बघितलं की डेव्हलपमेंट ऑफ बर्थ जी आहे ती कधी होते किंवा अप्रॉक्सिमेटली 9 मंथमध्ये ती होते, बरोबर आहे की नाही. मग 9 मंथ एकदा झालं पूर्ण तर तिचं जी फेटल डेव्हलपमेंट ती पूर्ण झालेली असते. मग आता फेटल डेव्हलपमेंट पूर्ण झाल्यानंतर त्या फिमेलच्या बॉडीमध्ये असं कोणतं हॉर्मोन आहे की जे काय होतं तिच्या पिट्युइटरी ग्लँडमधनं ते रिलीज व्हायला लागतं की जेणेकरून तिला आता 9 मंथ झाल्यानंतर लक्षात यायला लागतं की आता त्या बेबीचं बाहेर येण्याची वेळ झालेली आहे किंवा त्याची डिलिव्हर होण्याची वेळ झालेली आहे. तर हे कधी लक्षात येतं जेव्हा त्या बॉडीमधनं त्या मदरच्या बॉडीमध्ये तिच्या पिट्युइटरी ग्लँडमधनं ऑक्सिटोसाइन नावाचं हॉर्मोन आहे ते रिलीज होतं आणि ते रिलीज झाल्यानंतरच लक्षात येतं की आता देर इज अ बर्थ ऑफ दॅट एम्ब्रॉय ऑर टेक्स प्लेस. सो त्याचं जे बर्थ होणार आहे किंवा त्याचे जे ते बाळ आहे त्याचं डिलिव्हर होण्याची वेळ आलेली आहे हे आपल्याला लक्षात येतं. नेक्स्ट आहे अंडर द इफेक्ट ऑफ दॅट हॉर्मोन which organ of the female reproductive system starts to contract and thereby the birth process is facilitated. मग जी बर्थ प्रोसेस आहे ती फॅसिलिटेट होते तर कोणता ऑर्गन त्याचा कॉन्ट्रॅक्ट व्हायला लागतो तर ऑब्वियस आहे युटेरस मध्ये एम्ब्रॉयची वाढ झालेली असते, बरोबर आहे. मग युटेरस मध्ये त्याची वाढ झालेली आहे तर जेव्हा ऑक्सिटोसाइन जो हॉर्मोन आहे तो रिलीज झाला की तो रिलीज झाल्यानंतर त्या फिमेलचं युटेरस आहे ते काय होतं कॉन्ट्रॅक्ट होतं अँड देन देयर इज अ process of birth or the birth process is get facilitated.